Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 9 about the chapter Trigonometry Part 2. This is part of video lecture series created for HSC Mathematics. I appeal all of you to subscribe my channel and take advantage of these lectures. See, in the previous lecture we were discussing some problems where we are needed to use the formulae sine of say a plus b or minus b, then cos of a plus b or minus b, and third is tan of a plus or minus b. Right, these formulae, now we know what are these formulae and we are able to solve certain problems. So we will continue with that problem solving. So see, now we will go for next problem from that exercise. Third problem we will say. So it is a third problem from exercise 3.1. What it is? See, it is here only. If sine of a, see now the problem is this, if sine of a is equal to minus 5 upon 13 and they have given ki pi is less than a, less than 3 pi by 2, and the second data that is given is cos of b is equal to 3 by 5, cos of b is 3 upon 5, and we are given 3 pi by 2 less than b less than 2 pi. With this data we have to calculate sine of a plus b, secondly cos of a minus b, and tan of a plus b. Right, these are the things that we have to calculate. Now what is, I will enlarge the screen. See, this data given, sine a is minus negative minus 5 by 13, and it is obvious because a lies between pi and 3 pi by 2. आता आपल्याला माहिती आहे पाय म्हणजे 180 डिग्रीज आणि पाय बाय 2 म्हणजे 90, मग 3 इंटू पाय बाय 2 म्हणजे 270 अंश. म्हणजेच ए हा जो अँगल आहे तो थर्ड क्वाड्रंटमध्ये आहे. ॲज यू नो, थर्ड क्वाड्रंटमध्ये साईन आणि कॉस निगेटिव्ह असतात, फक्त टॅन पॉझिटिव्ह. आणि अबाउट द अँगल बी काय दिलं आहे बघा, 3 पाय बाय 2 म्हणजेच 270 अंश आणि 2 पाय म्हणजे 360 अंश. त्यांच्यामधला तो अँगल आहे, म्हणजेच तो चौथ्या क्वाड्रंटमध्ये आहे. आणि चौथ्या क्वाड्रंटमध्ये आपल्याला माहिती आहे कॉस पॉझिटिव्ह असतं, त्यामुळे हे सर्व करेक्ट आहे. आता मला साईन ए प्लस बी काढायचं आहे. व्हॉट इज फॉर्म्युला फॉर साईन ए प्लस बी? सी, यू नो द फॉर्म्युला फॉर साईन ए प्लस बी. काय आहे फॉर्म्युला? इट इज साईन ए कॉस बी प्लस कॉस ए साईन बी. करेक्ट. तसंच मग कॉस ऑफ ए मायनस बी, याचा फॉर्म्युला काय आहे बघा, कॉस ए कॉस बी प्लस साईन ए साईन बी. आणि तिसरं जे आहे ते आहे तुम्हाला विचारलेलं टॅन ऑफ ए प्लस बी. व्हॉट इज दिस फॉर्म्युला? इट इज टॅन ए प्लस टॅन बी डिवायडेड बाय 1 मायनस टॅन ए इंटू टॅन बी. म्हणजेच काय, जर मला साईन ए प्लस बीच्या किमती काढायच्या असतील तर हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. त्यातलं साईन ए माझ्याकडे आहे, दिलेलंच आहे मायनस 5 बाय 13, बट कॉस ए आय डू नॉट हॅव, म्हणजे ते मला कॅल्क्युलेट करावं लागेल. तसंच त्यांनी कॉस बी दिलेलं आहे, परंतु साईन बी नाही आहे आपल्याकडे, ते कॅल्क्युलेट करावं लागेल. आणि एकदा साईन आणि कॉस मिळाले की टॅन आपल्याला मिळतं, कारण साईन भागिले कॉस म्हणजे टॅन. त्यामुळे आता ह्या सर्व गोष्टी मला कॅल्क्युलेट कराव्या लागतील, ज्या ह्या फॉर्म्युल्यांमध्ये मला काय करायच्या आहेत, रिप्लेस करायच्या आहेत, आणि मग आपण ते आन्सर काढू शकतो. मग आता पहिला मुद्दा काय बघा, सो सोल्युशन. सोल्युशनमध्ये काय लिहिणार आपण? राईट, साईन ए is equal to -5 upon 13, where pi is
लेस दॅन ए लेस दॅन 3π/2. साइन ए जर -5/13 असेल तर काय होईल बघा, कॉस ए मला काढायचं आहे, म्हणजे मी काय करणार, कॉस स्क्वेअर ए इज इक्वल टू 1 मायनस साइन स्क्वेअर ए, हा फॉर्म्युला वापरणार. आता हे ऑब्वियस आहे, कारण साइन स्क्वेअर ए प्लस कॉस स्क्वेअर ए 1 असतं, त्यामुळे कॉस स्क्वेअर ए विल बी 1 मायनस साइन स्क्वेअर ए. सो इट विल बी वॉट, 1 मायनस साइन एचा स्क्वेअर. साइन स्क्वेअर एचा अर्थ काय, साइन एचा स्क्वेअर म्हणजेच काय, -5/13 ब्रॅकेट स्क्वेअर. म्हणजेच ते काय झालं, 1 मायनस 25/169, म्हणजेच किती झालं, 144 डिवायडेड बाय 169. दिस इज कॉस स्क्वेअर्ड ए. मग त्याच्यामुळे कॉस ए किती आलं, आय विल राईट इट हिअर. कॉस एची व्हॅल्यू किती आली बघा, याचं स्क्वेअर रूट येणार ना, म्हणजेच प्लस ऑर मायनस 12/13. 12/13. परंतु ए हा थर्ड क्वाड्रंटमध्ये आहे. सो ए थर्ड क्वाड्रंटमध्ये कॉस निगेटिव्ह, त्यामुळे यातला आपण +12/13 घेणार नाही, -12/13. सो वी विल से नाउ ॲज ए लाइज इन थर्ड क्वाड्रंट. क्यू लिहितो मी फक्त क्वाड्रंटसाठी. कॉस ए विल बी -12/13. आणि एकदा साइन आणि कॉस मिळालं, साइन दिलेलंच आहे, मिळालं म्हणजे काय, ते दिलेलंच आहे तुम्हाला. सो यू कॅन अंडरलाइन दिस बिकॉज दॅट इज व्हॉट वी आर ॲक्च्युअली गिवन. साइन ए इज इक्वल टू दिस इज गिवन. कॉस ए वी हॅव कॅल्क्युलेटेड. Now with the help of these two, I can calculate tan A. Okay, so what is tan A? It will be sin A upon cos A. Sin A upon cos A. म्हणजेच काय होणार, ते -5/13 divided by -12/13. So this is equal to 5/12. Right? So all these three values we have calculated. कुठल्या कॅल्क्युलेट केलेल्या आहेत बघा आपण. नाव आय विल राईट इट ॲज अ सम हिअर. साइन ए इज इक्वल टू -5/13. साइन ए -5/13. कॉस ए जस्ट नाव यू कॅल्क्युलेटेड -12/13. आणि सो टॅन ए कम्स आउट टू बी 5/12. So this consolidation is very important because here we are going to use further these values. So हे आपण एकत्र लिहिणं हे सर्वात चांगलं असू शकतं. ठीक आहे. Now what we will do, we will I will erase this part so that we can use the screen effectively. Okay, so साइनचा सर्व विषय, ए ह्या अँगलचा आपण विषय सेटल केला. ठीक आहे. Now what we will do is we will erase this part. Okay, so that is done. Now we have to calculate things about cos. Now cos b given काय आहे बघा, cos b is equal to 3/5 and b lies in fourth quadrant. हे कुठून कळलं मला, फोर्थ क्वाड्रंट मध्ये b आहे असं, तर 3π/2. π/2 म्हणजे 90 अंश, त्यामुळे त्याला 3 ने गुणलं आहे, 270 अंश झाले. आणि हे 2π, पाय म्हणजे 180, त्यामुळे हे 360, त्यामुळे 270 आणि 360च्या मधला अँगल आहे तो, म्हणजे चौथा क्वाड्रंट. मग त्या कॉस बी जर मला माहिती आहे तर साइन स्क्वेअर बी मी काढू शकतो ना. साइन स्क्वेअर बीचा फॉर्म्युला काय होणार, 1 मायनस कॉस स्क्वेअर्ड बी. राईट. सो इट विल बी 1 मायनस स्क्वेअर ऑफ 3/5 म्हणजेच किती, 9/25. म्हणजेच किती होणार, हे 16/25. मग हे झालं साइन स्क्वेअर्ड बी. म्हणून साइन बी किती लिहिणार आपण, ह्याचा स्क्वेअर रूट, म्हणजेच +or-4/5. हे नेहमी लक्षात ठेवायचं. स्क्वेअर रूट लिहिताना फक्त प्लस नव्हे, मायनस पण असू शकतं ना त्याचं स्क्वेअर रूट. आणि हे आपल्याला आता ह्यातलं प्लस निवडायचं की मायनस निवडायचं, हे अँगल कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे त्याच्यावरून ठरणार. आता बी लाईज इन फोर्थ क्वाड्रंट. फोर्थ क्वाड्रंटमध्ये फक्त कॉस पॉझिटिव्ह असतं ॲज यू नो. सो व्हॉट वी विल से, ॲज बी लाईज इन fourth quadrant, sin B
is equal to minus 4 upon 5. And once you get sine and cos, you can calculate tan b. Tan b is what? Sin b upon cos b. म्हणजेच काय झालं? -4/5 हे तुमचं साइन बी आहे. कॉस बी दिलेलंच होतं आपल्याला 3/5. सो दिस फायनल विल बी -4/3 टॅन ची व्हॅल्यू. त्यामुळे ह्या 3 व्हॅल्यूज मला इथे लिहिता येतील. आता अजून 3 व्हॅल्यूज काय होणार बघा. साइन बी इट इज -4/5. त्याच्यानंतर कॉस बी it was given to you, it was what? 3/5. And so finally tan b comes out to be -4/3. तो ह्या 3 व्हॅल्यूज साइन बी, कॉस बी, टॅन बी, आणि ह्या 3 व्हॅल्यूज साइन ए, कॉस ए, टॅन ए. नाउ वी हॅव टू यूज इन दिस फॉर्म्युले. सो now the final thing, now what I have to do is, see, we have to calculate sine of a plus b. So first is sine a plus b. What it is? It is sine a into cos b plus cos a into sine b. मग आता ह्या किमती टाका. साइन ए इज -5/13, कॉस बी 3/5, देन प्लस कॉस ए विच इज -12/13 इंटू साइन बी विच इज -4/5. सो दिस इज व्हॉट? -15 अपॉन 65 आणि प्लस हे 12 आणि 4 48. सो 48 प्रॉडक्ट 48 अपॉन 65 आणि दोन्ही निगेटिव्ह आहेत त्यामुळे प्रॉडक्ट पॉझिटिव्ह येणार. म्हणजेच आता काय झालं बघा, दोघांचा डिनॉमिनेटर 65 आहे त्यामुळे न्यूमरेटर फक्त आपण सबट्रॅक्ट करणार. 48 - 15 किंवा -15 अधिक 48. सो इट इज 33. सो दिस इज द साइन ऑफ ए प्लस बी. व्हॅल्यू ऑफ साइन ऑफ ए प्लस बी is equal to 33/65. ओके. देन सेकंडली कॉस ऑफ ए मायनस बी आपणाला कॅल्क्युलेट करायचं आहे. कॉस ऑफ ए मायनस बी. आता ह्याचा फॉर्म्युला बघा. व्हॉट इज दॅट? कॉस ए कॉस बी प्लस साइन ए साइन बी. मग आता ते सबस्टिट्यूट करा. कॉस ए च्या व्हॅल्यूज आहेत, या सर्वच व्हॅल्यू आपल्याकडे आहेत. सो -12/13 इंटू कॉस बी इट इज 3/5 प्लस साइन ए विच इज -5/13 इंटू साइन बी विच इज -4/15. सो व्हॉट इज दिस? -12 आणि 3 -36 अपॉन 65 प्लस हे -5 -4. सो +20 अपॉन 65. सो फायनली डिनॉमिनेटर इज 65. न्यूमरेटर विल बी -36 + 20 विच इज -16. सो सेकंड व्हॅल्यू ऑल्सो यू गॉट. कॉस ऑफ ए मायनस बी इज इक्वल टू -16 डिवायडेड बाय 65. And third is tan of a plus b we have to calculate, right? So I will erase this part now which is already done by us. Okay, now tan of we have to calculate a plus b. Okay, so what will be that? It is tan of a plus b means what? आपल्याकडे फॉर्म्युला काय आहे tan a plus b चा? इथे लिहिलेला आहे बघा. So write it properly again. tan a plus tan b divided by 1 minus tan A into tan B. So what is tan A? It is 5/12.
So this is 5/12 plus tan B, which is -4/3 divided by 1 minus tan A into tan B. म्हणजेच काय, 5/12 into -4/3. चिन्हांकडे नीट लक्ष द्या. सो व्हॉट विल बी दॅट. आता हे जे ॲडिशन आहे ते कसं होणार बघा. क्रॉस मल्टिप्लिकेशन 5×3=15, 12 आणि -4 म्हणजे -48 भागिले 12×3=36. टोटल थिंग डिवायडेड बाय, इथे आता काय होणार बघा, हे 1 मायनस ही जी क्वांटिटी आहे ना ती जरा बाजूला मी लिहितो. काय होईल बघा, 1 आणि हे मायनस मायनस प्लस होणार, म्हणजे प्लस किती झालं, 5×20 भागिले 36. ठीक आहे. म्हणजेच हे जर ॲडिशन आपण आता करणार तर 36 आणि 20, 56 भागिले 36 असं हे आलं. मग हा तुमचा डिनॉमिनेटर झाला, 56 भागिले 36. न्यूमरेटरला काय आहे, 15 वजा 48 म्हणजे वजा 33. राईट. सो दिस इज -33/36 आणि दिस इज 56/36. सो वेन एव्हर वी कॅन्सल डिनॉमिनेटर, म्हणजे 36 कॅन्सल होईल ना, कारण हे आपण 56 भागिले 36 ने डिवाइड करतोय. म्हणजेच काय करणार, 36 भागिले 56 ने मल्टिप्लाय करणार. आय विल राईट दॅट स्टेप हिअर. -33/36 इंटू इट विल बी 36/56. So this 36 gets cancelled. It will be -33/56. Right. So you can declare finally that tan of A plus B, the answer will be -33/56. So these are the three things that were asked to you. These are the three things that were asked. So we can quote this in a, say, rectangle. Right. So what is important is you have to calculate sin A plus B. तर आपल्याला sin A plus B चं सूत्र माहिती पाहिजे. ते आहे sin A cos B plus cos A sin B. पण आपल्याला इथे sin A आणि cos B दिलेलेच आहेत, त्यामुळे तुम्हाला sin A वरून cos A काढावा लागेल, नंतर cos B वरून sin B काढावा लागेल, आणि एकदा साइन आणि कॉस मिळाले कुठल्याही अँगलचे की आपल्याला टॅन काढता येतो, कारण साइन भागिले कॉस म्हणजे टॅन. त्यामुळे टॅनचं वेगळं कॅल्क्युलेशन नसतं. मग साइन वरून कॉस किंवा कॉस वरून साइन कसा काढायचा, तर ती फंडामेंटल आयडेंटिटी आपण वापरतो. sin स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज 1. म्हणजे जर मला साइन थिटा दिलेलं असेल आणि कॉस थिटा कॅल्क्युलेट करायचं असेल तर कॉस स्क्वेअर थिटा इज 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा, हे सूत्र आपण वापरणार. आणि एकदा कॉस स्क्वेअरची व्हॅल्यू मिळाली की कॉसची मिळते, त्याचं वर्गमूळ घ्यायचं. परंतु वर्गमूळ घेताना प्लस ऑर मायनस हे लिहायचं असतं. 16चं वर्गमूळ 4 नाही नुसतं लिहून चालणार, प्लस ऑर मायनस 4. तसं इथे कुठलाही साइन ए किंवा कॉस बी वगैरे जे आपण कॅल्क्युलेट करतो ते प्लस ऑर मायनस अशा भाषेमध्ये येणार. आणि मग ते अँगल कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे त्यावरून आपण ठरवायचं की ते प्लस घ्यायचं की मायनस घ्यायचं. ही एवढी सर्व थिअरी तुम्हाला जमून आली पाहिजे की मग तो प्रॉब्लेम सुटतो. ओके. आय होप यू अंडरस्टूड दिस प्रॉब्लेम. दिस इज नॉट डिफिकल्ट. ओनली थिंग इज दिस इज लेंथी प्रॉब्लेम. लेंथी तर असणारच, बट देन थिंग्स इज नॉट डिफिकल्ट. तुम्हाला फंडामेंटल आयडेंटिटीचं चांगलं नॉलेज पाहिजे आणि हे जे ॲडिशन फॉर्म्युले आहेत ते चांगले तयार पाहिजे. सो दिस इज व्हॉट वॉज एक्सपेक्टेड फ्रॉम दिस पर्टिक्युलर प्रॉब्लेम. नाव there we will go for the problem number 4 of the same exercise, 4 from 3.1. see now what is there. ते असं म्हणतायत की if tan of A is 5/6, tan B is equal to 1/11. prove that A plus B is equal to π/4. आता π/4 याचा अर्थ काय, 45 डिग्रीज. डिग्रीजच्या भाषेत जर आपण म्हटलं तर ते आपल्याला प्रूव्ह करायचं आहे की हा जो अँगल आहे ए आणि बी यांचं ॲडिशन 45 डिग्रीज आहे. आता ह्याच्यामधलं काय नॉलेज आपल्याकडे आहे बघा, की टॅन ऑफ
solution. Okay, right? So we know that, we can say, we know that tan of pi by 4 is 1. This is what we know. मग आता जर आपण ए प्लस बी जर मला पाय बाय 4 सिद्ध करायचं असेल तर मला ए प्लस बीचा टॅन म्हणजेच टॅन पाय बाय 4 असला पाहिजे. पण टॅन पाय बाय 4 1 आहे. म्हणजेच मला जर असं मी सिद्ध करू शकलो की टॅन ऑफ ए प्लस बी इज 1, तर मग ए प्लस बी पाय बाय 4 होणार. हे त्यातलं आपल्याला क्लिक व्हायला पाहिजे की पाय बाय 4. आणि दुसरं त्याच्यातून कशातून क्ल्यू मिळतो की टॅन ए आणि टॅन बी या व्हॅल्यू दिलेल्या आहेत. मग टॅन ए आणि टॅन बी वापरून मी इमिजिएटली आपल्याला काय सुचलं पाहिजे की टॅन ऑफ ए प्लस बीचा फॉर्म्युला. कारण तो काय आहे, टॅन ए प्लस टॅन बी अपॉन 1 मायनस टॅन ए इंटू टॅन बी. म्हणजे मला वेगळं काहीच कॅल्क्युलेट करावं लागत नाही. सो वी नो दॅट टॅन पाय बाय 4 इज इक्वल टू 1. सो नाव वी विल से, हा आपण रिझल्ट 1 म्हणूया. नाव वी विल से कन्सिडर tan of a plus b. What is this? This is equal to tan a plus tan b divided by 1 minus tan a into tan b. So it will be what? 5 by 6 plus 1 upon 11 divided by 1 minus 5 by 6 into 1 upon 11. म्हणजेच आता हे ॲडिशन करा. हे काय होईल, क्रॉस मल्टिप्लाय 11 पाची 55 अधिक हे 6 गुणिले 1 म्हणजे 6 भागिले 11 सक 66 टोटली डिवायडेड बाय. आता इथे काय होणार बघा, हे 1 मायनस 5 म्हणजे ही जी क्वांटिटी आहे ना, मी इथे लिहितो ते 1 मायनस हे काय होणार 5 इंटू 1 5 आणि 11 सक 66. आणि मग हे सबट्रॅक्शन काय होणार 66 वजा 5, 66 वजा 5 भागिले 66. हे क्रॉस मल्टिप्लाय ना, 66 गुणिले 1 म्हणजे हे किती झाले बघा 66 मायनस 5 डिवायडेड बाय 66. म्हणजेच हे काय झालं 61 भागिले 66 डिवायडेड बाय पुन्हा 61 भागिले 66. म्हणजे हे न्यूमरेटर डिनॉमिनेटर सेम आला, म्हणजे 1 आलं. हे म्हणजेच तुम्ही काय सिद्ध केलं की टॅन ऑफ ए प्लस बी इज 1. सो वी हॅव प्रूव्ड टॅन ऑफ ए प्लस बी इक्वल टू 1. से दिस इज 2. सो नाउ फ्रॉम 1 and 2, from 1 and 2. See, in 1 आपण काय लिहिलंय tan pi by 4 is 1. Now you proved tan of a plus b is also 1. So from 1 and 2 what we get? We get a plus b is equal to pi by 4. So this is how we have to solve this problem. I hope you understood whatever is done. We will continue in the next lecture. Thank you.